जय शिवराम मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एच जी क्रिएशन चॅनल. तर मित्रांनो, तुम्ही आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण की आजचा व्हिडिओ एकदम भारी होणार आहे. तर त्यासाठी तुम्ही पूर्ण पहा व्हिडिओ. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी मी जे काही मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल जे ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक स्वरूपामध्ये भेटून जाईल. मित्रांनो, जर का तुम्हाला त्या लिंकवरून डाउनलोड करण्यास काय प्रॉब्लेम येत असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करते. मी रोजच म्हणजे इथे मटेरियल अपलोड करत असतो, तर तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही डाउनलोड करू शकता. तर तुम्हाला त्याची आयडी सुद्धा स्क्रीनवर दिसत आहे, तुम्ही सर्च करून जॉईन होऊ शकता. व त्यासोबत त्याची जॉईनिंग लिंक जी आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तुम्ही तिथून जॉईन होऊ शकता. मित्रांनो, तर मित्रांनो, आपल्या चॅनल नवीन आला असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारचे ट्रेंडिंग व्हिडिओ रोजच मराठीमध्ये येत असतात. मित्रांनो, तर मित्रांनो, आपल्या भावाला अजून इंस्टाग्रामवर फॉलो केलं तर फॉलो नक्की करा. तुम्हाला त्याच्या आधी स्क्रीनवर दिसतच आहे, तुम्ही सर्च करून जॉईन आपलं म्हणजे फॉलो करू शकता. व त्यासोबत त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, तर मित्रांनो, तुम्हाला काय डाऊट असेल तो सुद्धा मला मेसेज करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही आजच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये बीटमार्क प्रोजेक्ट, Alightmotion प्रीसेट लिंक व त्यासोबत मटेरियल या तिघांना जे तुम्ही पासवर्ड दिलेला आहे, हा पासवर्ड तुम्हाला या व्हिडिओमध्ये अलग जे ते तुम्हाला मिळून जाईल. तर तुम्ही आजचा व्हिडिओ जरासा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओला जिथे सुरुवात करूया. कसं ना पोरींनो, एवढा ऍटिट्यूड दाखवणं बरं ना, कारण की तुम्ही जो शॅम्पू तुमच्या केसाला लावता ना, तो शॅम्पू आम्ही आमची गाडी धुताना वापरतो. आरजे मनाच्या कुंडीत तर बघा, आपल्याला काय करायचं, Alightmotion मध्ये जे ते बीटमार्क प्रोजेक्ट लिंक जे ती तुम्ही अशा प्रकारे इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर आपल्याला काय करायचं, आपल्या एकदम सुरुवातीला यायचं. सुरुवातीला आल्यानंतर इथं प्लसवर क्लिक करून इमेज अँड व्हिडिओमध्ये जायचं आहे. मित्रांनो, त्यानंतर आपल्याला व्हिज्युअलमध्ये जाऊन तुम्हाला मी एक इफेक्ट देईल, तर तो इफेक्ट जो तुम्ही अशा प्रकारे इथून घ्या. तर मी आता जो अशा प्रकारचा जो इफेक्ट घेतो, इफेक्ट घ्या, प्लसवर क्लिक करून केल्यानंतर वर 3 डॉटवर जायचं आणि ह्याला जे ते फिल स्क्रीन करून मूव अँड ट्रान्सफर येऊन 3 नंबरच्या ऑप्शनवर जाऊन तुम्ही थोडीशी याची साईज वाढू शकता, कारण की वाईट जर वर खाली आलं तर त्याच्यामुळे जे आपण जरा हे कट करा म्हणजे वाढून घ्यायची सर. त्यानंतर आपल्याला पुढे यायचं म्हणजे पहिल्या बीटमार्कवर. तिथं आल्यानंतर आपल्याला ह्या इफेक्टवर क्लिक करायचं. मित्रांनो, त्यावर क्लिक केल्यानंतर साऊंडच्या बाजूला जो ॲरो आपला आयकन आहे त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे आपल्या राईट साईडचा जेवढा काय पार्ट असेल मित्रांनो याचा तो डिलीट होऊन जाईल. डिलीट झाल्यानंतर परत सुरुवात येईल, प्लसवर जायचं, इमेज अँड व्हिडिओमध्ये जा. त्यानंतर तुम्हाला बघा अशा प्रकारचा एक पेनजी दिला आहे, तो PNG टेक्स्ट जो तो तुम्ही घ्या. त्यानंतर घेतल्यानंतर मूव अँड ट्रान्सफर 3 नंबरचा ऑप्शन द्या. तुम्ही याची जे ते साईज कमी जास्त तुम्ही तुमच्या मतानुसार करा. मित्रांनो, नंतर 1 नंबरचा ऑप्शन जाऊन तुम्ही ॲडजस्टमेंट सुद्धा याची बरोबर जे ते करू शकता. केल्यानंतर आपल्याला काय करायचं, थोडंसं पुढे येऊन पहिल्या बुकमार्क जो आहे आपल्या तिथपर्यंत येऊन जायचं. परत त्याच्यावर पहिल्या लेअर क्लिक करून पहिला ऑप्शन जो तो क्लिक करा, म्हणजे आपले लेअर जे ते तिथपर्यंत येऊन जाईल. नंतर आपल्याला काय करायचं, पहिल्या बीटमार्कवर थांबून प्लसवर जायचं, इमेज अँड व्हिडिओमध्ये जायचं. त्यानंतर बघा, तुम्हाला अशा प्रकारचे भरपूर जे ते इमेज दिले ते इमेज घ्या. घेतल्यानंतर आपल्या अशा प्रकारे जो छोटा असेल तर याची बरोबर ॲडजस्टमेंट करून घ्या. मूव अँड ट्रान्सफरचा परत 3 नंबरच्या ऑप्शन अशा प्रकारे तुम्ही साईज आहे ते वाढू शकता. मित्रांनो, परत आपल्या दुसरा बीटमार्क आहे तिथं यायचं. मित्रांनो, परत त्याच्या फोटोवर क्लिक करून त्या ह्या ॲरोवर क्लिक करा, म्हणजे साऊंडच्या बाजूच्या ॲरोवर. तर आपल्या सर्व फोटो जे ते 2 बीटमार्कच्या मदत जे ते अशा प्रकारे आपल्याला लावून घ्यायचे. तर तुम्ही लावून घ्या. मित्रांनो, मी आता लावून घेत आहे. मित्रांनो, बघा तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तुम्ही जे ते लावून घ्या. तर परत 1 नंबरच्या ऑप्शन जाऊन तुम्ही बराबरची अशी ॲडजस्टमेंट सुद्धा जे ते करू शकता. एकदम भारी फोटो आहेत मित्रांनो, एकदम भारी अशा प्रकारचे फोटो आहेत. तर ते तुम्ही घेऊन बराबरची ॲडजस्टमेंट जे ते करून घ्या. मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतच आहे अशा प्रकारे तुम्ही ॲडजस्टमेंट जे ते करून घ्या. मित्रांनो, तर बघा अशा प्रकारे करून घेतो आहे. मित्रांनो, बघा अशा प्रकारे ॲडजस्टमेंट झाली. तर मित्रांनो, मी आता इथे व्हिडिओ स्टॉप करतो. जर का मी सर्व तुम्हाला दाखवत बसलो तर व्हिडिओ मोठा होईल. तुम्हाला आता डायरेक्टली आता फोटो लावून जे ते तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी जे ते सर्व फोटो जे ते बुकमार्कनुसार जे ते लावून घेतले. तर आता आपल्या इथं जे ते काय करायचं, आता आपल्याला ह्याला जे ते शेक इफेक्ट द्यायचे. त्यासाठी काय करायचं, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली असेल, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही डायरेक्टली आता इम्पोर्ट करून घ्या Alightmotionमध्ये. तर मी आता डायरेक्टली आता आपलं Alightmotionमधून जे ते शेक इफेक्ट जे ते घेतो. मी आधी जो तो आपण PNG आपला तो टेक्स्ट इमोजीचा त्याचा आपण इफेक्ट कॉपी करूया. बघा इफेक्टरचा 3 डॉटरचा कॉपी इफेक्ट मित्रांनो करत केल्यानंतर परत बॅक यायचं. मित्रांनो, आता जो आपण प्रोजेक्ट क्रिएट करत होतो त्या प्रोजेक्टवर जायचं. मित्रांनो, त्या प्रोजेक्टमध्ये बघा अशा प्रकारे गेल्यानंतर ह्या इमोजीवर क्लिक करत, नंतर इफेक्टरचा 3 डॉटरचा अनपेस्ट इफेक्ट मित्रांनो करायचं. परत बॅक यायचं आणि आता आपण त्या इम्पोर्ट केलेल्या फाईलमध्ये जायचं. त्या
फोटो होते बघा आपली. नंतर 2 नंबरला जो फोटो दिसतो त्यावर क्लिक करा. इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा. याचा इफेक्ट जो तो आपल्याला मित्रांनो अशा प्रकारे कॉपी करायचा. कॉपी केल्यानंतर परत बॅक यायचं. बॅक आल्यानंतर त्याच प्रोजेक्टमध्ये जायचं जो प्रोजेक्ट आपण आता हे तयार करत होतो. तर बघा अशा प्रकारे आल्यानंतर आपल्याला काय करायचं, एकदम खाली यायचं. खाली आल्यानंतर थोडंसं पुढे यायचं मित्रांनो. थोडंसं पुढं आल्यानंतर बघा हे फोटो जे ह्या फोटोवर क्लिक करून इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा, पेस्ट इफेक्ट मित्रांनो करून घ्या. बघा अशा प्रकारे जे ते आपल्याला जे ते सर्व फोटोजला जे ते अशा प्रकारे आपल्याला जे ते लावून घ्यायचेच इफेक्ट जे ते लावून द्यायचेत मित्रांनो अशा प्रकारे. तर लावून घ्या मित्रांनो. बघा अशा प्रकारे तुम्हाला डबल सांगतो स्टेप कशी. फोटोवर क्लिक करा, इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा, पेस्ट इफेक्ट मित्रांनो करा. परत थोडंसं पुढे यायचं, परत त्या फोटोवर क्लिक करायचं दुसऱ्या, परत इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा, पेस्ट इफेक्ट मित्रांनो करायचं. परत नंतरच्या फोटोवर क्लिक करून एकच स्टेप जे ते मित्रांनो तुम्ही वापरायचे आहे मित्रांनो. एकदम आले काही स्टेप नाही आहेत, एकच स्टेप जे ते आहे तर ते तुम्ही बराबर जिथे वापरा मित्रांनो. बघा अशा प्रकारे. तर आता सॉरी मित्रांनो हे दुसरंच आले तर आता मी हे डिलीट करून टाकतो. बघा अशा प्रकारे ह्या फोटोवर क्लिक करा, 3 डॉटचा पेस्ट इफेक्ट करायचे मित्र 3 डॉटवर. तर अशा प्रकारे तुम्ही जे ते सर्व फोटोजला लावून घ्या. तर मी आता इथं व्हिडिओ स्टॉप करतो. जर का सर दाखवत बसलं तर मोठा होईल, तर मी आता डायरेक्टली लावून जे ते दाखवतो. तर हे बघा मित्र तुम्ही पाहू शकता मी जे ते अशा प्रकारे जे ते सर्व फोटोजला जे ते शेक इफेक्ट जे ते लावून घेतला लावलेला जो तो आहे मित्रांनो तुम्ही पाहू शकता. लावल्यानंतर आपल्याला काय करायचं, आता इथं जे ते आपण एक इफेक्ट लावणे त्यासाठी काय करायचं, आपल्याला पहिला बुकमार्क आहे तिथं यायचं मित्र. बघा अशा प्रकारे या मित्रांनो अशा प्रकारे जे ते येऊन जायचं. त्यानंतर आपल्या प्लसवर क्लिक कर, इमेजच्या निवडीमध्ये जायचं, परत ऑलमध्ये जा. तर तुम्हाला एक इफेक्ट दिला असेल तर तो इफेक्ट जो तो आपल्याला घ्यायचा. तर बघा अशा प्रकारे तो इफेक्ट असेल तर इफेक्टवर क्लिक करा. त्यानंतर आपल्याला काय करायचं, खाली प्लसचा आयकॉन आहे त्या प्लसवर क्लिक करायचं. त्यानंतर अशा प्रकारे इफेक्ट येऊन जाईल. त्यानंतर आपल्याला काय करायचं, वर जो 3 डॉट आहेत त्याच्यावर क्लिक करून फिल स्क्रीन मित्र करून असं जर का तुम्हाला साईडला वाईट येत असेल तर तुम्ही मूव ऑन ट्रान्सफर जाऊन 3 नंबरच्या ऑप्शन तुम्ही अशा प्रकारे ह्याची साईज इथे वाढून घेऊ शकता. परत त्याच्यावर क्लिक करायचं आहे. परत साऊंड जो तो आपल्याला याचा म्यूट करून घ्यायचा आहे. परत त्याच्यावर क्लिक करा. परत बिल्डिंग अँड ऑप्शनमध्ये जाऊन लायटिंगवर जायचं आहे. लायटिंगवर जाऊन स्क्रीन जे ते आपल्या करून घ्यायचं. परत आपल्याला व्हिडिओच्या एंडला जे ते येऊन जायचं आहे मित्र. बघा एंडला आपला व्हिडिओ जो तो 30 सेकंदाचा आहे तर तिथपर्यंत येऊन जायचं आहे मित्र. बघा 30 सेकंदापर्यंत जे येऊन जातं. बघा अशा प्रकारे 30 सेकंदापर्यंत यायचं आहे. नंतर ह्या इफेक्टवर जे ते आपल्याला क्लिक करून साऊंडच्या बाजूला ॲरो आपलं आयकन आहे त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे आपल्या राक्षसाचा पार्ट जो त्याचा डिलीट ठेवून जाईल. त्यानंतर परत ह्याच्यावर क्लिक करून बिल्डिंग अँड ऑपॉसिटीमध्ये जायचं. बघा बिल्डिंग अँड ऑपॉसिटीमध्ये गेल्यानंतर ह्याची ऑपॉसिटी जे ते आपल्याला 70 ठेवायचे. 70 जे ते एकदम भारी दिसते मित्र. तर तुम्ही 70 जे ते अशा प्रकारे ठेवून घ्या मित्रांनो. एकदम भारी जो तो आपला व्हिडिओ दिसेल. तर अशा प्रकारे आपला व्हिडिओ जो तो तयार झाला. तर हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी काय करायचं, व सेटिंगच्या बाजूला जो ॲरो दिसतोय त्या ॲरो क्लिक करायचा. त्यानंतर व्हिडिओ क्लिक करून एक्सपोर्टवर क्लिक करा. त्यानंतर प्रिपेअरिंग टू एक्सपोर्ट मित्र अशा प्रकारे करा. त्यानंतर बघा एक्सपोर्टिंग होण्याची जे ते सुरुवात होत आहे मित्रांनो. तर त्यानंतर आपल्याला जे ते 100 झाल्यानंतर सेव्ह ऑप्शन त्या सेव्ह केला की आपल्या गॅलरीतून सेव्ह होऊन जातो. तर वाट पाहूया आपण 100 होईपर्यंतची. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे 100 झालं तर सेव्ह ऑप्शन आहे, सेव्हवर क्लिक करा म्हणजे आपल्या गॅलरीतून सेव्ह जाईल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. जर का मित्रांनो आपल्या चॅनल अजूनच सबस्क्राईब केला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ रोजच मराठीमध्ये येत असतात मित्रांनो. तर भेटूयात आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.